काय नेमक याला काय म्हणतात, भीमाचं पाय आहे का काय नेमक? नमस्कार, मी कोल्हापूरकर अवधूत पोळ, या माझ्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत। नेहमीप्रमाणे आज आपण आलो आहोत कोकण किनारपट्टीला लागून चंदगड तालुक्यामधील मानगाव या गावामध्ये। आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकतो, जे व्हिडिओ शक्यतो आपल्या स्थानिक लोकांना किंवा भागातील लोकांनाच माहीत असतात, पण ते जिल्हाभर पोचावेत, महाराष्ट्रभर पोचावेत हा उद्देश असतो। त्यासाठी मी आज आलो आहे मानगावमध्ये, आणि मानगावमध्ये एक इतिहास घडून गेलेला आहे। या मानगावमध्ये पांडव वस्तीस होते असं म्हणतात, त्यामुळे आपण जाणार आहोत पांडवांनी पाडलेली एक चूल आहे असं म्हणतात, म्हणजे भीम चूल त्यास असंही म्हणतात। म्हणजे पांडव ज्यावेळेस वस्तीस होते त्यावेळेस त्यांनी इथं चूल पाडलेली, त्याची मोठी मोठी दगडं आहेत, म्हणजे भीमांनी पाडलेली चूल असं म्हणतात। त्याच्याकडे आपण जाणार आहोत, आणि त्याची आख्यायिका अशी आहे की त्याच्यावर भात असा ठेवलेला, शिजवण्यासाठी ठेवलेला, आणि पाणी त्याच्यावरून ओहोळ होऊन गेलेला आहे, त्यामुळे त्यास ओहोळ असंही म्हणतात, तेही आपण पाहणार आहोत। तर चला जाऊया आपण मानगावमध्ये भीमचुलाकडे। या व्हिडिओची संपूर्ण माहिती आणि मजा घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा। टेकड्या दिसतात या भीमचुला असे म्हणतात, खरं जाऊया आपण प्रत्यक्ष बघूया तुमचं काय आहे। आता आपण चाललेलो आहे हिमाच्या चुलीकडे, दाखवूया तेच आपण मुख्यपैकी आता कोल्हापूर जिल्ह्यामधील चंदगड तालुक्यामध्ये आपण आहे। तिथे पांडव उपस्थित होते त्यावेळेस त्याने भीमाची चूल केलेली म्हणतात, चुलीकडे चाललेलं आहे बघा। आता आलोय बघा आपण विमाना जिथं चूल मांडलेली त्या प्रत्यक्ष ठिकाणावर आपण चाललेलो आहे। आता गाडी इथंपर्यंत येते, इथून आपल्याला आता चालत जायचं। हा एक डोंगर, हा एक डोंगर, हा एक डोंगर, या तिन्ही डोंगरावर चूल मांडलेली। तर चला जाऊ आपण आता प्रत्यक्ष त्या ठिकाणावर। त्या ठिकाणावर गेल्यानंतर आपल्याला आत्ताच माहिती मिळाली की तिथं हत्तीचा पायाचा ठसा सुद्धा आहे, आणि भीमाचा पायाचा ठसा आहे असं म्हणतात। भीमानं ज्याला भात केलेला त्या त्याची ओळ इथूनच गेलेला असं म्हणतात बघा। डोंगर चढतीचा प्रवास सुरू झाला आपला, आता डोंगरावर चाललोय बघा। आता स्थानिक इथं एक माहितीगार आपण घेतलेला आहे, मुलगाच आहे। डोंगरावर ह्याच्यात आहेत
तो घोड्याच्या पायाचा ठसा आहे बघा। आपण घोड्याच्या पायाचा ठसा आहे बघा। इथून बघा दोन ते तीन आहेत बघा। पुढे काय काय अरे वा इथे सगळे घोड्याच्या पायाचे ठसेच आहेत। आता आपण पांडव ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांच्यावर हत्ती घोडे होते त्याचे तिथं घोड्याचे ठिकाण आपण बघितलं। त्याचबरोबर इथं बघा हत्तीच्या पायाचा ठसा पण आला। हत्तीच्या पायाचा ठसा पण येतो। हे किती उंचावर आणि किती आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किती महात्मा असलेलं हे ठिकाण आहे। इथं पांडव प्रत्यक्षात येऊन गेलेले त्या ठिकाणावर आपण आलेलो आहोत। निठूरमध्ये पण भीमाच्या पायाचा पण ठसा बघितला। त्याच पद्धतीने चंदगडमध्ये हा हे सुद्धा आहे भीमाची चूल म्हणतात। पुढे जाऊन आणि बघूया आपण काय काय आपल्याला निदर्शन असेल। चला चांगले गेले तू। आता आपण चाललोय भीमांचा रथ होता त्याचे चाकाचे ठसे आहेत असं म्हणतात। प्रत्यक्षात बघूया चला। आता हत्तीच्या पायाचे ठसे आहेत काय हे मोठे मोठे दिसतात। हे हत्तीच्या पायाचे ठसे आहेत बघा। बघा हत्तीच्या पायाचे ठसे आहेत। अरे वा पायाचे ठसे हत्ती किंवा घोड्याच्या पायाचे ठसे। आता आपण आलो आहे पांडव वानकट रथ होता तो रथ इथूनच गेलेला आहे बघा। घोड्याच्या हत्तीच्या पायाचे ठसे पेटले त्याचबरोबर इथे रथाचे ठसे आहेत बघा। हा रथ इथून गेलेला आहे इकडून असा एक रथ गेलेला आहे आणि त्या साईडने एक रथ गेलेला आहे तिकडून आणि रथ गेल्यामुळे हा दगड खचलेला आहे असं म्हणतो। म्हणजे इथूनच रथ गेलेला आहे। रथाची तसे रथाच्या चाकाचे तसे इथूनच मार्ग बाहेर पडला तिकडे पण दिसतं। इथं पण तसे पूर्ण हा तिकडून ह्या कोपऱ्याने गेलेला जरा मोजलेला आहे पण अजून तिथे अस्तित्व आहे अजून ते
कदाचित हा रथ इकडून येऊन हा सरळ इकडे गेला असेल. हा पूर्ण मार्ग आहे बघा, या मार्गावरून हा रथ गेलेला आहे. आता बघा इकडे काय दिसतं आपल्याला, भीमाचा पायाचा ठसा आहे असं म्हणतात. हे कुठं आहे बघा, इथं पण थोडस निशाण आहे बघा रथ गेलेलं. आपले इथं स्थानिक सहकारी आपल्याला भेटला आहे, त्यामुळे आपल्याला सगळी माहिती मिळालेलं आहे. सर तुमचं नाव काय? सूर्याजी पाटील. सूर्याजी पाटील. सूर्याजी पाटील आणि त्यांचे इथं पुतणे आहेत आपल्याकडं, ते भाचे, ते आपल्यासंग प्रत्यक्षात आलेले आहेत, त्यामुळे आपण इथे जंगलापर्यंत येऊ शकलेलो आहे. शक्य झालं नसतं की जंगलातून वाट करून येणे, तेव्हा ह्याचं म्हणजे महत्त्व आपल्याला कळणे. इथं पण हत्तीच्या पायाचा एक ठसा मिळालेला आहे बघा. किती हत्तीच्या पायाचे ठसे इथे दिसत आहे. हा इथं पण हत्तीच्या आहेत, हत्तीच्या पायाचे ठसे. मग इथं राऊंड केलेला आहे म्हणजे इथं काहीतरी असणार आहे, त्यावेळेचा राऊंड आहे. इथं राऊंड दिसते का तुम्हाला? राऊंड दिसते का? ते राऊंड कशासाठी आहे त्या काळात आपल्याला काय समजू शकत नाही. हे बघा कसला मोठा ठसा आहे, म्हणजे सगळ्यात मोठा हत्ती असणार आहे. हत्तीचे ठसे दिसतात म्हणजे तर तबेला बांधण्याचा तबेला होता का काय समजा हत्ती बांधण्याचा. आता भीमाच्या चुलीच्या डोंगरावर आपण आलो आहोत. इथं पण दिसतंय बघा, इथं पण बघा. हा ठसा कुठला? भीमाच्या हाताचा किंवा पायाचा ठसा असू शकतो, गावकरी म्हणतात. ठोस आपल्याला काय सांगता येत नाही यात, पण त्या पद्धतीचं इथं आकृती दिसते तशी. बघा हत्तीच हत्ती होते वाढत आहेत, तर हत्तीचे पायाचे ठसे. आणखी एका ठिकाणावर चाललोय आपण. कदाचित पाय आहे असं असू शकतो, छोटे छोटे पायाचे ठसे पण आहेत असंही जाणवतो. आपले स्थानिक गावकरी आहेत ते सांगतात की इथे पाऊस पडला नाही, इकडे आपण पहिल्या डोंगरावरून आता दुसऱ्या डोंगरावर आपण आलेलो आहे. त्या डोंगरापाशी एक चर दिसते, पाण्याचा असेल किंवा ओवळचा असेल काय सांगता येत नाही. ओहळ म्हणतात तो कदाचित हाच असेल काय सांगता येत नाही. आणि हा तिसरा डोंगर आहे बघा, हा एक डोंगर आणि हा एक डोंगर, असे तीन डोंगर मिळून एक चूल केलेली, हेच आहे बघा भीमाची चूल. आणि इकडे येण्याचा मार्ग मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आवर्जून या ठिकाणास भेट द्या. तर चला जाऊया आपण आता परतीच्या प्रवासाकडे.
मला खात्री आहेस तुम्हाला हा व्हिडिओ आवडणारच। आवर्जून कमेंट करून सांगा की भीमाच्या चुलीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला। आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मी कोल्हापूरकर अवधूत पो या यूट्यूब चॅनलला आवर्जून सगळ्यांनी सबस्क्राइब करा, लाईक करा आणि सर्व